ओके, हरे थँक्यू. बाय. सगळ्यांना माताजी मी म्यूट करून टाकले. तुम्ही अनम्यूट व्हा. तुम्ही अनम्यूट व्हा माताजी. हो. हरे कृष्ण. आता आपण 18वा अध्याय चालू करूया. पण अध्याय चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 18वा अध्याय चालू करतोय. अध्याय सुरू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना सर्वजण इकडनंच साष्टांग नमस्कार करा. त्याचप्रमाणे श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली, ज्यांनी इस्कॉन मंदिराची स्थापना केली, त्यांनी जर स्थापना केली नसती तर हा उपक्रम झाला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांना सुद्धा आपण साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊन मग अध्याय चालू करूया. आणि त्याचप्रमाणे आता तुम्ही इकडे स्क्रीनवर माझा चेहरा बघताय, दीप्ती माताजी आहे, पण खरोखर या सर्व उपक्रमाच्या पाठीमागे नामानिष्ठ प्रभूजी आहेत. त्याच्यानंतर त्यांनी या सगळ्या स्लाइड्स तयार केल्या आणि मला प्रेमा माताजींनी शिकवलं. त्या आता ऍडव्हान्स लेवल्स घेतात. तर त्यांच्यामुळे मी तुमच्या समोर बसलेले आहे. तर या सर्वांना मी प्रणाम करून आता चालू करते. त्याचप्रमाणे माझ्या को होस्ट आज पूजा माताजी आहेत, कुमुद माताजी आहेत, त्या पण खूप बिहाइंड द सीन काम करतात. आता 18वा अध्याय आहे मोक्ष संन्यास योग. आता खरं म्हटलं ना तर 17 अध्यायात पूर्ण भगवद्गीता झालेली आहे. कृष्णाने अर्जुनाला सर्व काही सांगितलेलं आहे की कर्मयोग सांगितलेला आहे, भक्ती योग सांगितलेला आहे, ज्ञान योग सांगितलाय. आणि खरं म्हटलं तर सगळ्याचा सार जे आहे की भक्ती, सर्व योग्यांमध्ये भक्ती योगी हा सर्वश्रेष्ठ आहे असं ऑलरेडी 6व्या अध्यायातच अर्जुनाला कृष्णाने सांगितलंय. मग आता हा परत 18वा अध्याय काय आहे? आता अर्जुन काय कोणते प्रश्न विचारणार आहेत तर आपण एक थोडस रिकॅप घेऊया. 17व्या अध्यायात अर्जुनाने काय काय विचारलं आणि कृष्णाने काय सांगितलं. तर अर्जुनाने अनाधिकृत उपासनेबद्दल चौकशी केली की माणसाची श्रद्धा आहे
पण तो शास्त्रात काय लिहिलंय तसं न करता त्याच्या मनाची उपासना करतो, त्याला जे वाटेल ते करतो. तर असा जो माणूस आहे त्याला कुठलं फळ मिळतं? अशा उपासनेचा परिणाम काय होतो असा अर्जुनाचा प्रश्न होता. मग या प्रश्नाचं उत्तर शेवटी कृष्णाने दिलंय, पण ते उत्तर द्यायच्या अगोदर कृष्णाने सांगितले की जे 3 गुण असतात त्यावर माणसाची श्रद्धा असते की सत्वगुणी जर तो असेल तर तो देवदेवतांची पूजा करतो, रजोगुणी असेल तर तो यक्ष राक्षसांची पूजा करतो, आणि तमोगुणी असेल तर भूत प्रेतांची पूजा करतो. मग हे 3 गुण इतर पण एक भक्त असेल किंवा एखादा माणूस असेल त्याच्यावर वेगवेगळ्या तऱ्हेने ते त्या आत्म्याला काम करवतात, म्हणजे आत्माबद्ध असतो आणि त्या 3 गुणांमुळे ती ऍक्टिव्हिटी होत राहते. तर मग आता त्या 3 गुणांमुळे आपले जे तप असतात ते सुद्धा 3 प्रकारात असतात. जे आपण अन्न खातो ते सुद्धा 3 प्रकारची अन्न आपण ग्रहण करतो. यज्ञ करतो त्याचे सुद्धा 3 प्रकार, दान करतो ते सुद्धा 3 प्रकार असतात. आणि शेवटी कृष्णाने सांगितलंय की तुम्ही जे काय करता ते आपण त्याला अर्पण केलं पाहिजे. मग ओम तत्सत असं ब्रह्मदेवानी ही भौतिक सृष्टी आरंभ करण्याच्या अगोदर किंवा निर्माण करताना अगोदर त्यांनी कृष्णाचं स्मरण केलं, पण कृष्ण हाक न मारता त्यांनी हे 3 शब्द वापरले ब्रह्मदेवानी. ओम तत्सत म्हणजे कोण? म्हणजे कृष्णच. आणि मग त्यांनी हे कार्य केलं, हे भौतिक जग निर्माण केलं. म्हणून आपण सुद्धा ब्रह्मदेव जणू काय आपला क्रिएटर आहे, हे भौतिक जग त्यांनी निर्माण केलं. म्हणून एक परंपरा म्हणून आपण सुद्धा कुठलंही कार्य करताना ओम तत्सत असं म्हणतो. मग हे झाल्यानंतर शेवटी कृष्णाने सांगितलंय की जो अनाधिकृत उपासना करतो, शास्त्रात लिहिलेलं आहे ते न पाळता त्याच्या मनचं करतो, त्याला परम गती मिळत नाही, त्याला सुख मिळत नाही, आणि फळ सुद्धा मिळालं तर ते नित्य नसतं, त्याला शाश्वत रूपी फळ मिळत नाही. तर हे शेवटी अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर दिलंय. आता 18वा अध्यायात आपण काय बघतोय की अर्जुनाला परत काही प्रश्न आहेत की ज्याच्यावर त्याला असं वाटतं कृष्णाने जास्त माहिती सांगावी, म्हणून तो प्रश्न विचारतो. मग आता हा सुद्धा जो धडा आहे ना, यात सुद्धा गुणांवर खूप कृष्णाने सांगितलेलं आहे. जरा डीप जाऊन आणि गुणांवर यात सांगितलेलं आहे. वर्णाश्रमाबद्दल सांगितलंय, कर्मयोगाद्वारे आपण मुक्त कसे होऊ शकतो. मग कर्माबद्दल सांगितलंय की कर्म जेव्हा आपण करतो त्याचे 5 घटक असतात. मग त्यांनी गोपनीय ज्ञान परत सांगितलेलं आहे बरं का इकडे, आणि शुद्ध भक्ती करूनच आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. आणि शेवटी निष्कर्ष काय आहे की जिकडे जिकडे कृष्ण असतो आणि जिकडे जिकडे त्याचा भक्त असतो तिकडे सर्व काही असतं. तिकडे लक्ष्मी असते, तिकडे विजय असतो, तिकडे नैतिकता असते. हा निष्कर्ष आहे. तर आता आपण चालू करूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेशः पृथक् केशिनिषूदन. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनिषूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व
जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुन प्रश्न विचारतो त्याला आणि जरा डिटेल मध्ये हवंय, त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय. हा, आणि त्याच्या मनामध्ये ही गोष्ट क्लिअर नाहीये बरं का. तर म्हणून तो कृष्णाला सुद्धा हाक कसा मारतोय, दोन शब्द वापरतोय, ऋषिकेश, केशी नि सुदन. हा, इकडे श जरा चुकीचं काढलंय, पोटफोड्या श पाहिजे. तर आता इकडे त्याग म्हणजे काय, त्याग म्हणजे काय की जेव्हा आपण कर्म करतो पण फळाचा त्याग करतो, फळ आपण पूर्ण त्याग करतो, ते जे आपण करतो त्याला त्याग म्हणतात, त्या कर्माला त्याग म्हणतात. आणि संन्यास म्हणजे काय, म्हणजे कर्मच करायचं नाही. तुम्ही 5वा अध्याय केलाय ना, कर्म संन्यास योग, म्हणजे कर्म करायचं नाही म्हणजे काय, नुसतं रिकामी नाही बसायचं, कृष्णासाठी आपण कर्म करायची. म्हणजे नित्य आपला जप आहे, दान धर्म आहे, ती कर्म करायची. भौतिक जी काही कर्म असतील ती काही कर्म करायची नाही, याला संन्यास म्हणतात. तर आता केशी नि सुदन हे का म्हटलंय, कारण केशी नावाचा जो राक्षस होता त्याचा वध कृष्णाने केला. आता अर्जुन काय सांगतोय त्याला, माझ्या मनामध्ये सुद्धा ज्या शंका आहेत त्या शंका या राक्षसासारख्या आहेत, त्या शंकांना तू मार, त्या शंकांचा वध कर, म्हणजे मी तुझ्याकडे पोचू शकेन. तर हा या शब्दाचा अर्थ आहे. ऋषिकेश, ऋषिकेश म्हणजे काय, ऋषिक म्हणजे इंद्रिय, जो इंद्रियांचा स्वामी आहे त्याला ऋषिकेश म्हणतात. आता इतकं अर्जुनाने ऐकलंय दुसऱ्या अध्यायापासून, स्थिताधीर मुनी म्हणजे कसा असतो, मग त्याच्यानंतर परत 6वा अध्याय झाला, तो पूर्ण माइंड कंट्रोल आहे. पण अर्जुन म्हणतो नाही, मला मन माझं चंचल हट्टी बलवान आहे, तर मी काय हा योग करू शकत नाही. परत 12व्या अध्यायामध्ये कृष्ण सांगतो की त्याला कुठला भक्त आवडतो, की जो सुखा दुखामध्ये मान सन्मान स्तुती निंदा यामध्ये तो एकदम न्यूट्रल आहे, इक्विपॉइज्ड आहे, तर असा त्याला भक्त आवडतो. तर आता अर्जुनाला सुद्धा वाटतं की माझं मन जे आहे ना ते असं राहिलं पाहिजे, इक्विपॉइज्ड, स्थिताधीर मुनी सारखं. मग जर ते तसं मन राहायचं असेल तर आपण कोणाकडे जाऊ, जो इंद्रियांचा स्वामी आहे त्याच्याकडे जाऊ आणि त्याला सांगू. ज्याप्रमाणे आता समजा जर आपल्याला गाणं शिकायचं असेल, मग आपण कोणाकडे जातो, जे विशारद आहेत किंवा जे मोठे गायक आहेत त्यांच्याकडे शिकायला जातो. त्याचप्रमाणे इकडे आपल्याला जर आपले सेन्सेस कंट्रोल करायचे असतील तर आपल्याला कोणाकडे जायचंय, आपल्याला कृष्णाकडे जायचंय. तर आता आपण बघूया पुढे. हरे कृष्ण. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः, सर्वकर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणः. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्याग आला विद्वान जन संन्यास असे म्हणतात, आणि सर्व कार्याचा फळाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी सांगितलंय की त्याग कशाला म्हणतात आणि संन्यास कशाला म्हणतात. आता जो कृष्णाचा भक्त असतो, जो वैष्णव असतो, तो काय करतो, तो भौतिक कुठलीही कर्म करत नाही, पण जी काय कर्म करतो तो सगळी कृष्णासाठी करतो, सगळी कृष्णासाठी करतो. म्हणजे एक कर्म संन्यासी ज्याप्रमाणे आपल्या सगळ्या ऍक्टिव्हिटी काही करत नाही बरं का, कर्म संन्यास म्हणजे भौतिक कर्मांपासून तो संन्यास घेतो.
तसा वैष्णव संन्यास काय करतो, जे काही कर्म करतो ते तो सगळं कृष्णासाठी करतो. तर आता इकडे आपण पुढे बघूया. हरे कृष्ण. काही विद्वानजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप असे कर्माचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. आता आपण अनेकदा देवदेवतांकडे जातो आणि तुम्ही बघितलंय का, आपल्यामध्ये बऱ्याच जणांमध्ये पद्धत आहे, ते नवस बोलतात आणि मग नवस फेडतात. म्हणजे काय करतात की चांगले असतात ती लोक, खूप जप करतात किंवा त्या देवतेसाठी खूप दान धर्म करतात, कारण त्यांची इच्छा असते की मला एखादं फळ हवंय, ती इच्छा असते त्यांची. तर ही जी कर्म आहेत ना, किंवा हे जे यज्ञ आहेत, किंवा हा जो एक त्याग आहे, ही सकाम आपली सकाम भक्ती असते की आपल्याला काहीतरी हवं असतं म्हणून जातो. उदाहरणार्थ चांगली नोकरी हवी असते, किंवा लग्न होत नसतं, किंवा मुलगा हवा असतो, अशासाठी केली जातात. तर ती सगळी जी यज्ञ आहेत ती त्यागली पाहिजेत आपण. पण कृष्णासाठी जे काय आपण त्याग करतो, दान करतो, अशा सर्व यज्ञांचा कधीच त्याग केला नाही पाहिजे. हरे कृष्ण. यज्ञ, दान, तप, कर्म न त्याज्यम कार्यम एव तत्. यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये, ती कर्मे केली पाहिजे. यज्ञ, दान आणि ती तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हे कृष्ण. आता इकडे तुम्हाला ही स्लाइड दिसते, मला सांगाल का तुम्ही? मी अनम्यूट करते तुम्हाला. मला सांगा बरं, ही कुठली गोष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे? नाही. बरं, मग मी सांगते तुम्हाला. म्यूट करते परत. ही गोष्ट जी आहे ही स्कंद 4 श्रीमद भागवतम याच्यामध्ये ही आलेली आहे गोष्ट. इकडे तुम्हाला दिसतोय का, एक मोठा यज्ञ चाललेला आहे आणि दक्ष प्रजापती हा यज्ञ करतोय आणि त्यांनी सर्व देव देवतांना बोलवलं, पण शंकराला आणि सतीला आमंत्रण नाही दिलं. आणि सती कैलासावर उभी असताना तिला अनेक विमानं दिसली, त्यात सगळ्या बायका होत्या, त्या सुंदर अलंकार घातले होते त्यांनी, आणि सगळे जात होते. हिमालय पर्वत म्हणजे दक्ष प्रजापतीचा जिकडे राजमहाल होता तिकडे जात होते. तर तिला वाटलं की सगळे जातात, काय आहे? मग तिने विचारलं की आज काय आहे, तुम्ही सगळे कुठे चाललात? मग त्यांनी सांगितलं की असं असं यज्ञ आहे आणि आम्हाला आमंत्रण आहे. मग तिला वाटलं मला आमंत्रण नाही दिला, कदाचित माझे वडील विसरले असतील, म्हणून ती शंकरांना सांगते की आपण जाऊया. पण शंकर म्हणतात नाही, मला आमंत्रण दिलं नाहीये, मी येणार नाही. आणि ती हट्ट करते आणि ती जाते. आणि तिकडे गेल्यावर तिला असं दिसतं की कोणी तिच्याकडे बोलत नाहीये आणि तिचा खूप अपमान होतो. आणि नंतर तिच्या असं लक्षात येतं की दक्ष प्रजापती जो आहे तो तिचाच नाही पण शंकराचा सुद्धा अपमान करतोय. आणि हा जो अपमान ती ऐकते, निंदा ऐकते, तिला आपल्या नवऱ्याची निंदा केलेली
सहन होत नाही. ती बघते की इकडे माझ्या नवऱ्याला आसन सुद्धा नाहीये आणि सगळे देवदेवता आलेले, म्हणून तिला राग येतो आणि योग अग्नी द्वारे ती आपलं भौतिक शरीर जे आहे ना ते भस्मसात करते. हे झाल्यावर शंकराला समजतं. मग ते तिकडे येऊन या दक्ष प्रजापतीचा शिरच्छेद करतात. आता त्यांनी एवढं मोठं यज्ञाची तयारी केली असते आणि ते यज्ञ जे आहे ते आता कंप्लीट तर झालं पाहिजे, पूर्ण झालं पाहिजे. म्हणून ब्रह्मदेव तिकडे असतात, ते शंकराला विनंती करतात की तू आता परत याला जीवन दान दे. म्हणून तिकडे एक बकरा चाललेला असतो, त्या बकऱ्याचं शिर कापून ते दक्ष प्रजापतीच्या धडावर लावतात आणि मग दक्ष प्रजापतीला पूर्वी ची आपली स्मृती येते. आपण काय चुकीचं केलं हे त्याच्या लक्षात येतं आणि ते शंकराची माफी मागतात बरं का, आणि यज्ञ वगैरे पूर्ण होतं. मग इकडे श्रील प्रभुपाद लिहितात की आपण शास्त्रांमधून काय आहे ते काय सांगतात हे नीट ऐकलं पाहिजे आणि त्याच्यावर रिसर्च केला पाहिजे. बघा, दक्ष प्रजापती चं डोकं गेलं. आता आपण म्हणतो ना, जेव्हा मेमरी, इंटेलिजन्स असं म्हणतो तेव्हा आपला हात डोक्याकडे जातो, इंटेलिजन्स, की ब्रेन मध्ये हे सगळं इंटेलिजन्स, मेमरी या सगळ्याची जागा म्हणजे ब्रेन आहे. पण आपल्याला भगवद्गीता किंवा श्रीमद भागवतम मध्ये काय सांगतात? भगवद्गीता 15.15. कुमुद माताजी श्लोक आणि अनुवाद वाचता 15.15? हो माताजी, वाचते. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टः मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वं हरमेव वेद्यः वेदान्तकृदेव विदेव चाहं. मी सर्व प्राणी मात्रांच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांताचा ज्ञाता मीच आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण काय सांगतोय की मी तुमच्या हृदयामध्ये स्थित आहे आणि माझ्यापासून ज्ञान, स्मरण आणि विस्मरण एकाला मिळतं. म्हणजे काय? इंटेलिजन्स इज अ फंक्शन ऑफ द सोल, नॉट ऑफ द ब्रेन, हे आपल्याला समजतं. आणि श्रील प्रभुपाद म्हणतात की याच्यावर सायंटिस्टनी रिसर्च केला पाहिजे. इकडे दक्ष प्रजापतीचा शिरच्छेद करून सुद्धा त्याला पूर्व मेमरी होती, कारण हृदयामध्ये कृष्ण होता. त्याच्यामुळे त्याला काय आपण चूक केली हे लक्षात आलं. नाहीतर एका बकरीचं डोकं त्याच्या धडावर लावल्यावर त्याला कसं काय स्मरण असू शकेल? तर इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात की हा एक टॉपिक आहे फॉर रिसर्च. आता आपण पुढे जाऊन बघूया कृष्ण आपल्याला काय सांगणार आहे. की आता मला प्रत्येक तुम्ही अनम्यूट व्हा आणि तुम्ही सांगा. प्रत्येकाने ज्याप्रमाणे आपल्याला वेदांमध्ये आपली कर्म दिली आहेत, नियत कर्म, विहित कर्म दिलेली आहेत की ही तुम्ही करायची, तर तुम्ही मला सांगा, तुम्हाला सगळ्यांना तुमची जी प्रिस्क्राईब ड्युटी आहे ती 100% करायला आवडेल का? हो, आवडेल ना? तर पण तरी देखील आता आपल्याला करायला आवडेल, पण आपण करू शकतो का ती 100%? नाही.
नाही. आपण तर म्हणू 100% तर खूप दूरची बात आहे. 50% सुद्धा आम्ही करू शकत नाही जे काय लिहिलंय ते. मग आता इकडे आपल्याला कृष्ण सांगणार आहे किंवा आपल्या समोरासमोर येणार आहे की आपण ती ड्युटी का करू शकत नाही. आपल्याला सांगितलंय, आपल्याला माहिती आहे. आत्ताच 15वा अध्याय 15वा श्लोक वाचला. सर्व वेदांमध्ये जाणण्या योगा मीच आहे, मीच वेदांचा संचालक आहे. तर आपल्याला हे सगळं माहिती आहे, तरी देखील आपण कुठेतरी आपली ड्युटी जी आहे ती करण्यामध्ये कमी पडतो. आता मला सांगा की या कलियुगाचा यज्ञ म्हणजे काय, कोण सांगेल? हरे राम हरे कृष्ण श्रीकृष्णाचा जप. बरोबर, श्रीकृष्णाचा जप करायचा. आणि तो सांगताना ऐकताना कोणी प्रवचन देत असतं तर किती वाटतं ना, किती सोपी गोष्ट आहे ही. नुसता तुम्ही मंत्राचा जप करायचा, पण कितीही सोपी असेल तरी आपल्या हातून ती होते का, सांगा बरं मला. जितकी व्हायला पाहिजे तितकी होते का आपल्या हातातून? नाही होत. नाही होत. श्रील प्रभुपादांनी किती माळा सांगितल्यात बरं आपल्याला? 16 माळा सांगितले. 16 माळा सांगितलेल्या. जितकी व्हायला पाहिजे तितकी होत नाही. तर आता आपण बघूया काय कारण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि ते मे पार्थ निश्चितं मतम उत्तमम. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फळाच्या अपेक्षा विना केली पाहिजे. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजे. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. म्हणजे आपण जो जप आहे किंवा आपली जी काय कर्मे ती कशी केली पाहिजे की फळाची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे. ही पहिली गोष्ट आहे. आणि आपण कर्तव्य म्हणून केलं पाहिजे, ऍज अ मॅटर ऑफ ड्युटी. या 2 गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. ड्युटी म्हणून केली पाहिजे आणि फळाची अपेक्षा बिलकुल ठेवली नाही पाहिजे. इकडे बघा, एक माणूस बुडतोय. एकच मिनिट, मी जरा फोन घेते. हॅलो. तर इकडे एक माणूस बुडतोय हा, आणि एक हे पण दाखवलीये, बकरी पण दाखवलीये. तर हा माणूस, दुसरा माणूस या माणसाला हात देतोय आणि त्याला बाहेरून ओढून काढतोय. म्हणजे आपली जी ड्युटी आहे ती आपण करायची, फळाची अपेक्षा नाही. आता आपण बघूया की जी आपण आपल्याला काही कर्म किंवा जे जप करायचं आहे ते आपण का नाही करत. तर इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय बरं का, आणि ही स्लाइड पण खूप छान आहे, पटकन लक्षात येतं. आता आपण 3 गुणांनी बद्ध असतो. ते तुम्हाला माहिती आहे. 3 गुण कुठले? तमोगुण, सत्वगुण आणि रजोगुण. या 3 गुणांमुळे आपण बद्ध असतो. तर जो माणूस तमोगुणात असतो तो त्याची विहित कर्तव्ये करत नाही, त्याची प्रिस्क्राईब ड्युटी करत नाही. कारण तमोगुण म्हणजे अज्ञान आणि तो एका भ्रमात राहत असतो. त्याच्यामुळे तो त्याची विहित कर्मे करत नाही, त्याचं कर्तव्य करत नाही. आता जो रजोगुणात असतो तो कसा असतो? रजोगुणातला माणूस त्याच्या फळाशी खूप आसक्त असतो, त्याला असंख्य इच्छा असतात. म्हणून तो त्याचं जे विहित कर्म असतं ते तो करू शकत नाही, किंवा त्याची ड्युटी.
आता तो माणूस, त्याला ज्ञान असतं, या माणसासारखा तमोगुणी सारखा अगदी अज्ञानी नसतो, बेसिक ज्ञान असतं. पण हा माणूस जो आहे तो काय म्हणतो की नाही नाही मला वेळ नाहीये, माझं शेड्यूल टाईट आहे, मी जर कामावर गेलो नाही किंवा अमका अमका प्रोजेक्ट मला अमका अमका दिवशी सबमिट करायचा आहे आणि त्याच्यावर माझं प्रमोशन असणार आहे किंवा अशी जी काय तो कारण सांगतो की त्याला माहित असून सुद्धा तो त्याचं विहित कर्तव्य करू शकत नाही. तर त्याची दोन कारणं सदैव असतात. एक म्हणजे भीती किंवा फिअर ऑफ फेलियर आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते त्याला खूप अवघड जातं, मला वेळच नाहीये, मी सकाळी 7ला जातो ते रात्री 11ला येतो, आता कुठे मी जॉब करत बसू किंवा कुठे मी मंदिरात जाऊ, मी हे करू शकणार नाही, म्हणून तो करत नाही. पण जो सत्वगुणी असतो त्याला ज्ञान असतं, ज्ञान असल्यामुळे तो त्याचं कर्तव्य करतो आणि ज्ञान असल्यामुळे तो थोडासा वेळ त्याच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी देतो. तर म्हणून हे जे आपण बघतो ना की काही लोक जॉब करू शकत नाही किंवा जी कर्तव्य शास्त्रामध्ये लिहिलेली आहे ती पाळू शकत नाही, तर त्याची कोणती कारण आहे? हे 3 गुण, ते 3 गुण आपली ऍक्टिव्हिटी ठरवतात, आपण काय करायचं. ज्याप्रमाणे श्रील प्रभुपाद सांगतात की आपली नॅचरल स्टेट कशी असली पाहिजे, निरोगी, आपल्याला चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे आणि नॅचरल स्टेट ऑफ बॉडी इज टू बी हेल्दी. तर पण जेव्हा रोग आपल्या शरीरामध्ये येतो तेव्हा काय होतं बरं, मला सांगा की तो रोग जो आहे तो डिक्टेट करतो ना की तुमची ऍक्टिव्हिटी काय आहे, तुम्ही काय खाणार. साधी एखाद्या माणसाला ऍसिडिटी झाली, त्याला पावभाजी दिली, तो म्हणेल नको नको मला पावभाजी नको, मला खूप ऍसिडिटी होईल आणि मला रात्री झोप नाही येणार. किंवा एखादी बाई रोज सकाळी उठून स्वयंपाक करते, नवऱ्याचा मुलांचा डबा भरते, तिला जर ताप आला तर तिला गादीतून उठताच येत नाही, नाही मला उठायलाच येत नाही, ती तिचं कर्तव्य करूच शकत नाही जे आहे ते. त्याच्यामुळे तो जो रोग आहे तो रूल करतो ना बॉडीला. त्याचप्रमाणे हे तिन्ही गुण जे आहेत ते आपली ऍक्टिव्हिटी ठरवतात. हरे कृष्णा. हे महाबाहू अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, शरीर करता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे होते. हरे कृष्ण. आता कुठलंही कार्य जर आपल्याला करायचं असेल तर कुठलंही कार्य करायचं असेल तर सांख्य योगामध्ये सांगितलंय की 5 गोष्टी आवश्यक असतात ना कुठलंही कार्य करायचं. त्या कुठल्या? आता एक आपल्याला जागा लागते, मग एक कर्ता लागतो जो कर्म करणार आहे, तो जो कर्ता आहे त्याला इंद्रिय लागतात, मग तो कर्ता आहे त्याचा पर्सनल एफर्ट लागतो की बाबा मी इतके कष्ट केल्यानंतरच मी ही गोष्ट करू शकतो, आणि शेवटी हृदयात बसलेला जो परमात्मा आहे त्याचा सँक्शन लागतो. म्हणजे 5 गोष्टी लागतात. तर आता इकडे उदाहरण समजावून सांगायला त्यांनी 2 उदाहरणं दिलेली आहेत. बघा, ही एक बाई आहे, हिला ही बाजारात हिचं दुकान आहे आणि ही कापड विकते. तर इकडे काय लागते? जागा लागते, हे मार्केट आहे, तिकडे तिचं दुकान आहे, म्हणजे प्लेस ऑफ ऍक्शन झाली. मग काय लागतं? तिला स्वतःला सगळं इकडे मांडून ठेवावं लागतं.
लागतं आणि तिला स्वतःहून ओरडून सांगावं लागतं, नाही तर बाहेर जाहिरात करावी लागते की बाबा इकडे किती स्वस्त मिळतं किंवा इकडे सर्वात उंची माल मिळतो, जे काय असेल ते. मग तिलाही इंद्रिय लागतात, जे कापड विकत घेणारे त्यांनाही इंद्रिय लागतात. ते कापड बघतात, हात फिरवतात की कॉटन आहे की सिल्क आहे, हे तर दोघांनाही इंद्रिय लागतात. आणि हिला मात्र या कस्टमरना अट्रॅक्ट करायला हिला खूप कष्ट घ्यावे लागतात. असं नाही की बाहेर फक्त दुकानात बसलीये, नाही, हिला सांगावं लागतं की या इकडे 100 रुपयाला मी तुम्हाला 4 सूट पीसेस देईन किंवा जे काय असेल ते. तिला बरं इतकंच नाही, चांगलं चांगलं स्वस्त कापड आणायला तिला आपलं गाव सोडून दुसऱ्या कुठल्या तरी मोठ्या शहरात जावं लागतं, कापड घेऊन यावं लागतं. आणि इतकं सगळं केल्यावर जो हृदयात परमात्मा आहे त्यांनी सँक्शन केलं तरच ही विक्री होऊ शकते आणि तिला प्रॉफिट मिळू शकतो. तर आता तुम्ही बघा की 5 गोष्टी या आहेत. आता आपण असं म्हणू शकतो का की कर्ता मी आहे? मला सांगा बरं. अनम्यूट होता येतंय का तुम्हाला? हो, तुम्हाला अनम्यूट होता येतंय ना? सांगा बरं. आपण म्हणू शकतो का की कर्ता मी आहे? नाही. नाही म्हणू शकत आपण. नाही. कर्ता मी आहे तरी पण आपण म्हणत असतो ना की हे मी केलं, हे माझ्यामुळे यश याला मिळालं. आपण म्हणतो ना मी केलं, मी केलं. तर मी असं काही नसतं. हृदयामध्ये परमात्मा जो आहे तो सँक्शन करतो. आता दुसरं उदाहरण इकडे सांगितलेलं आहे की एक जागा आहे, या जागेवर मोठी बिल्डिंग बांधवायची. तर पहिल्यांदा काय लागते? जागा लागते. मग त्याच्यानंतर कर्ता कोण आहे किंवा हे परफॉर्मिंग ऍक्टिव्हिटी करणारी कोण माणसं आहेत? एक आर्किटेक्ट आहे, एक इंजिनियर आहे, लेबरर्स आहे, खूप माणसं लागतात बिल्डिंग उभी करायची असेल तर. आणि हे जे सगळे काम करणारे आहेत त्या सर्वांना इंद्रिय लागतात. त्यांना नीट ऐकू यावं लागतं, त्यांना डोळे लागतात, हातपाय लागतात. आणि चौथी गोष्ट म्हणजे त्याला खूप कष्टही लागतात. एफर्ट घेतल्याशिवाय काही बिल्डिंग उभी राहू शकत नाही. तर हे इतकं सगळं झाल्यानंतर जर यांनी परमात्म्यानी सँक्शन दिला नाही तर काय होतं? ती बिल्डिंग अर्धवट अशीच 20-25 वर्ष पडून राहते. अशी असं तुम्ही बघितलं असेल जवळपास कुठे. तर तो सँक्शन न मिळाल्यामुळे हे जे काम आहे हे अकम्प्लिश होत नाही, हे सिद्धीच जात नाही. कुमुद माताजी. हरे कृष्णा. म्हणूनच या 5 कारणाचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे जो असा विचार करतो की मी कर्ता आहे, जो या 5 कारणांचा विचार करत नाही, तो कोण आहे? नक्कीच मूर्ख आहे, बुद्धिमान माणूस नाही. तर आता आपण आजचा क्लास इकडे थांबूया. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तुम्ही विचारू शकता. आणि उद्या पण हीच लिंक असणार आहे आणि हीच वेळ असणार आहे. आपल्या दीप्ती माताजी आलेल्या आहेत का? पाहते माताजी, दीप्ती माताजी आली. हा, आता बरं, आता मला सांगा तुमचे काही प्रश्न आहेत का? आणि तुम्हाला समजलं का मी शिकवलेलं? हो, समजलं. हो, समजलं. समजलं ना? मग तुमचे काही प्रश्न आहेत?
हम्म. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करा. माताजी हरे कृष्णा. रेकॉर्डिंग म्हटलं? स्टॉप करायचं होतं. रेकॉर्डिंग स्टॉप करायचं होतं. हो, ओके, थँक्यू. हरे कृष्णा.